डन. कचरा पकडून गेला. कचरा नाही येते. गाडी पडली ते. गाडी पडली असते. जाईल तिथं हवा येते राव. पाहिजे. राजकुमार कोण रे? तो राजकुमार. प्रत्येकडला येतो तो. रेसिपी शिकला हवी. शिकला कधी बनताय. झिरो फुलते. झिरो फुललं म्हणजे गरम झालं. करू शकता. मोबाईल इकडे ठेवा का? मागे ना इकडे ठेव झाडावर. विलेज कुकिंग हातात व्हिडिओ सगळे एक मोठा नको काढू. व्हिडिओ 2-2 व्हिडिओ काढू. कसं काढ म्हणतो.